आपल्याकडे 40 एकर जमीन होती, खरे का हो हे? हो खरे. मग आता एकच एकर कस काय हो? अगं त्या डांगऱ्या म्हाताऱ्याला लय मोकार नाद होती. त्या डांगऱ्या म्हाताऱ्यानं पुरी 30-40 एकर जमीन घातली आणि आता फक्त 1 एकर तुझी. कोणते कोणते नाद होते व ह्या म्हाताऱ्याला? अगं ती लय लंबी कहाणी, काय सांगू तुला. अहो मग शॉर्ट मध्ये सांगा, मला तर कळलं पाहिजे ना. त्याला विचारू आपण कशात घातली जमीन. हो बापूजी, आपली 30-40 एकर कशात घातली तुम्ही? अरे हिरा बेटे, मला सट्ट्याचा नाद होता, त्याच्यात गेली 10 एकर आणि बाकीची 10 एकर फिरण्यात गेली आणि 20 एकर त्या दारूमध्ये गेली. मग हाय तेवढी घालशील कांगऱ्या, तिथं आमचं काम करू करू जीव गेला. आणि अजून पण तुला भेटली नाही लागत. अरेच घेतो. अहो पहा ना, म्हातारा सांगितलं कसं टाईट मध्ये, आपण नुसतं कामच करा. त्या म्हाताऱ्याचं लय झाली झपका दाखवितात. आवाज Oh, no, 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 no.